नमस्ते, मुद्रिका किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत। आणि आज मी बनवणार आहे गणेश चतुर्थी स्पेशल उकडीचे 3 प्रकारचे मोदक। मी जे मोदक बनवणार आहे ते खूपच सोपे, टेस्टी आणि चवदार आहे। तर चला आपण सुरू करूया। तर पहिला आपण तांदळाची उकड म्हणजेच कव्हर, ज्यामध्ये आपण 3 प्रकारचे वेगळे सारण भरणार आहोत ते बनवूया। म्हणजे 3 प्रकारच्या मोदकाची उकड एकच असणार आहे। चला उकड बनवायला सुरू करू। तर इथे मी उकड बनविण्यासाठी 2 वाट्या तांदळाचं पीठ आणि तेवढंच पाणी घेतले। तर आपण ह्याच वाटीने 2 वाट्या पाणी घ्यायचे। तर पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे। तर आपले आता या पाण्याला उकळी आलेली आहे। तर आपण ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। तर आता आपलं मिक्स चांगलं झालेलं आहे। तर आपण आता गॅस बंद करू, 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। तर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण किती छान झालेलं आहे। तर चला आता आपण मळून घेऊया। तर आपली इथं उकड आता चांगली मळून झालेली आहे। तर 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया। तर उकड आपली छान झालेली आहे। तर आपण मोदक बनवायला सुरू करूया। तर पहिला प्रकार आहे तिळगुळाचे मोदक। तर चला आपण सुरू करूया। तर तिळाचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी तीळ, अर्धी वाटी गूळ आणि 1 चमचा वेलची पावडर। तर आपल्याला पहिलं तीळ एकदम खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचे। तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत। तर ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवूया। तर तीळ चांगले थंड झालेले आहे। तर आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया। तर आपली तिळाची पावडर झालेली आहे इथं। तर आपण आता याच्यामध्ये गूळ आणि 1 चमचा वेलची पावडर टाकूया आणि परत एकदा मिक्सरला चांगलं वाटून घेऊया। तर वाटून झालेलं आहे आपलं हे तिळाचं मिश्रण। तर तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे ते। तर चला आपण आता मोदक बनवायला सुरू करूया। तर आपण हे पीठ जे घेतलंय ते गोल करून आपण याची वाटी बनवणार आहोत सुक्क पीठ लावून। आता इथे आपली अशी वाटी तयार झालेली आहे पिठाची। तर आपण आता याच्यामध्ये सारण टाकूया। सारण भरल्यानंतर आपण अशा कळ्या पाडायला सुरू करू। तर तुम्ही बघू शकता या अशा कळ्या पाडून घ्यायच्यात आणि नंतर याच्या गोल गोल करून एकदम आपण गोल गोळा बनवायचा आहे। तर तुम्ही बघू शकता आपला मोदक किती सुंदर दिसतोय आणि एकदम छान झालेला आहे। कळ्या पण खूप छान दिसत आहेत। तर अशाच प्रकारे सगळे मोदक मी करून घेते। तर आपण इथं 1 पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे। तर आपण याच्यात चाळण ठेवूया। चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले मोदक चिकटणार नाहीत याची काळजी घ्यायची।
तर हे मोदक आपण 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून उकडून घेऊया। तांब्यात पाणी याच्यासाठी ठेवलं होतं ताटात की आपले मोदक छान शिजलेले आहेत हे समजण्यासाठी। पाणी गरम झालं तांब्यातलं की समजायचे मोदक छान शिजलेत। तर तुम्ही इथं पाहू शकता की आपले मोदक किती पांढरे शुभ्र आणि एकदम छान सुंदर असे झालेले आहेत। तर मी चला सर्व करून घेते। तर पाहिलं तुम्ही पहिला प्रकार आपला किती सोपा होता। तर आता आपण दुसरा प्रकार चालू करूया की शेंगदाण्याचे मोदक। इथं मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी गूळ घेतलाय, 1 चमचा विलायची पावडर घेतली। तर चला आपण सुरू करूया। तर चला आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया। तर इथे आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत। तर आता आपण थोडं थंड करून ते चांगले हाताने चोळून घेऊया आणि त्याचे साल काढून घेऊ। तर साल काढून झाल्यानंतर शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ। तर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याची पावडर झालेली आहे। तर याच्यामध्ये आता आपण 1 चमचा विलायची पावडर टाकू। त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी गूळ टाकणार आहोत आणि परत एकदा मिक्सरला लावून घेणार आहोत। तर इथं आपलं शेंगदाणे गूळ आणि विलायची पावडर याचं मिश्रण एकदम छान झालेलं आहे। तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मोदक बनवायला सुरू करूया। तर जसा आपला पहिला मोदक आपण तयार केला होता त्याच प्रकारे आपण हा पण मोदक तयार करायचा आहे, पण ह्याच्यामध्ये सारण वेगळं आहे आणि कृती तेच आहे। तर चला आपण सुरू करू। हा पाहू शकता तुम्ही शेंगदाणे गुळाचा मोदक किती सुंदर झालेला आहे। तर तो ओळखण्यासाठी मी थोडं खायच्या रंगाने मी याला डिझाइन केलेलं आहे। तर आता इथं आपलं पाणी पण गरम झालेलं आहे आणि आपण आता वाफेवर मोदक ठेवूया चाळणीमध्ये आणि झाकण ठेवू। 10-15 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ। तर आपले इथे 15 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मोदक एकदम सुंदर दिसत आहेत। तर आता आपण मोदक काढून घेऊया आणि सर्व करूया। तर तिसरा प्रकार आपण सुरू करूया खोबऱ्याचे मोदक। तर इथं आपण खोबऱ्याचे मोदक बनवण्यासाठी 1 वाटी खिसलेलं खोबरं घेतलंय सुक्कं आणि 2 चमचे डाळवा घेतलेला आहे आणि 7-8 बदाम घेतलेत आणि विलायची पावडर 1 चमचा, गूळ आणि साखर समप्रमाणात घेतली। तर आता इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा तेल टाकलंय मी त्याच्यामध्ये आणि बदाम आपले थोडेसे भाजून घ्यायचेत।
तर आपले बदाम भाजून झालेत, तर आता आपण डाळवा पण भाजून घेऊया। तर डाळवा भाजून झालाय, तर त्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेऊया हलकसं। तर खोबरं पण छान भाजून झालेलं आहे, तर आपण 1 चमचा गूळ आणि 2 चमचे साखर टाकून घ्यायचं याच्यामध्ये। तर इथे आपण डाळ आणि बदाम भाजून घेतले होते, ते आपण मिक्सरला वाटून घेऊया। तर वाटलेलं मिश्रण हे आपण खोबऱ्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे। डाळीचं मिश्रण आपण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे चांगलं। मिश्रण चांगलं एकजीव झाले, तर आता विलायची पावडर टाकून घेऊन परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया। तर खोबऱ्याचं मिश्रण आपलं छान तयार झालंय, तर आपण मोदक बनवायला चालू करू। तर मोदक बनवायचं प्रोसिजर एकच आहे, पण आतमधलं सारण वेगळं आहे। तर मी असेच मोदक बनवून घेते। तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा। तुम्ही नक्की ट्राय करा हे 3 प्रकारचे सोपे आणि साधे पद्धतीने बनवलेले मोदक, पण खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि चवदार आहे। तर तुम्ही नक्कीच ट्राय करा। तर तुम्ही पाहू शकता, मी याला लाल रंग दिलेला आहे या मोदकाला। तर आपण चला उकडून घेऊया। तर आपले मोदक उकडून झालेले आहेत, तर चला सर्व करून घेऊया। कसे वाटले तुम्हाला हे 3 प्रकारचे मोदक? जर का आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।